नमस्कार, श्रुती रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। तर आज आपण बनवणार आहोत आपल्या श्रुती रेसिपीमध्ये शाही कोशिंबीर। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे धुवून खिसून घेतलेली 2 गाजरं आणि 1 काकडी खिसून घेतलेली, डाळिंबाचे दाणे, 1 मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आणि 1 मोठा कांदा, चवीपुरतं मीठ आणि दही। तर चला आपल्या शाही कोशिंबीरला सुरुवात करू। तर आपण जे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स धुवून खिसून आणि चिरून घेतलेले आहेत त्यांना आपण मिक्स करूया छानपैकी। मला कोशिंबीर मला शाही कोशिंबीर खूप आवडते आणि ही खूप हेल्दी असते, कारण यामध्ये फळं आणि भाज्या आहेत ना, आणि दही आहे, म्हणून आमच्या घरात सगळ्यांनाच खूप आवडते। तर आता आपण हे चवीपुरतं मीठ घालणार आहोत शाही कोशिंबीरमध्ये आणि ह्या सगळ्याला हलवून घेणार आहोत। तर आपण याला मिक्स करायचं आहे। हे तुम्ही पाहू शकता आपली शाही कोशिंबीर तयार झाली आहे, बघा छान दिसते की नाही। तर आपली शाही कोशिंबीर तयार झाली आहे। तर तुम्हाला असल्या नवीन रेसिपीज तर नक्की ट्राय करा, आणि तुम्हाला जर आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर बेल आयकॉनला प्रेस करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, आणि बेल आयकॉन विसरायला दाबायला विसरू नका। थँक्यू। तर एकदा तुम्ही बघून घ्या आपली शाही कोशिंबीर, बघा कशी छान तयार झाली आहे। ही खूप हेल्दी असते।